नऊच्या लाईव्ह बातमीपत्राचे प्रायोजक आहेत आयआयटी परफेक्ट अकॅडमी सिंधुदुर्ग, आयआयटी जेई नीट फाउंडेशन कोर्सेस. संपर्क 9325014458 किंवा 88305573370 किंवा 9307024140. डॉक्टर आणि इंजिनियर बनण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण करण्याचा परफेक्ट मार्ग परफेक्ट अकॅडमी कुडाळ. जेई असो किंवा नीट स्पर्धा परीक्षेत अव्वल येण्याचा देशातील परफेक्ट पॅटर्न, तज्ज्ञ शिक्षक, प्रशस्त क्लासरूम, ऑनलाईन आणि ऑफलाईन कोचिंगच्या माध्यमातून अभ्यासक्रमातील प्रत्येक विषयावर असेल तुमची परफेक्ट कमांड. 2021 जेई परीक्षेत परफेक्ट अकॅडमीच्या 7 विद्यार्थ्यांनी मिळवले 90% जास्त गुण. 11वी सायन्ससाठी प्रवेश चालू. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी प्रशस्त आणि सुरक्षित हॉस्टेलची सुविधा. 12वीत घवघवीत यश मिळवून देणारे कम्प्युटर सायन्स, हॉर्टिकल्चर आणि आयटी सारख्या विषयांच्या मर्यादित जागा उपलब्ध. मग वाट कसली पाहताय? आजच आपलं ऍडमिशन बुक करा आणि डॉक्टर इंजिनियर बनण्यासाठी एक पाऊल पुढे टाका. संपर्क 9325017458 किंवा 88305553370 किंवा 9307021440. नमस्कार, आपण पाहताय कोकणचं क्रमांक एक चॅनल कोकण नाव. मी चिन्मय घोगळे. कोकण नावच्या 9च्या लाईव्ह बातमीपत्रात आपण सर्वांचं स्वागत. बातमीपत्राला सुरुवात करण्यापूर्वी एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. 9च्या लाईव्ह बातमीपत्राचे प्रायोजक आहेत परफेक्ट अकॅडमी सिंधुदुर्ग, आयआयटी जेई नीट फाउंडेशन कोर्सेस. सिंधुदुर्ग वासियांना किंचित दिलासा, पॉझिटिव्ह रुग्णांचा आकडा घसरला. रत्नागिरीत आढळले डेल्टा प्लसचे 5 रुग्ण, आरोग्य यंत्रणेची वाढली चिंता. अल्पवयीन मुलीला फूस लावून लेण्याप्रकरणी युवकावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. आणि गणपतीला गावी जाणारे वेटिंगवर, रिटर्नची लिस्टही 200 पार. पाहूया सविस्तर वृत्तांत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या 24 तासात 8 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला असून नव्याने 333 व्यक्तींचे कोरोना तपासणी अहवाल पॉझिटिव्ह आले आहेत. दरम्यान आतापर्यंत 30,528 कोरोनाबाधित रुग्ण बरे होऊन घरी परतले अशी माहिती प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी दिली आहे. आमच्या प्रतिनिधी संचिता कोल्हापटे आपल्याला अधिक माहिती देतील. संचिता, काय सांगशील, जिल्ह्यात आज कोरोनाची काय स्थिती होती? सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज कोरोनाची जसं बघायला गेलं दिलासादायक स्थिती होती. कारण मागच्या जवळजवळ 1 महिना जर आपण बघितला असेल तर 400-500 मतीमध्ये त्या आकड्यामध्ये रुग्ण सापडत होते. मात्र आज बऱ्याच कमी रुग्ण झाले. 333 व्यक्तींचा कोरोना तपासणी अहवाल आज पॉझिटिव्ह आल्याची माहिती आहे. 330 रुग्ण आहेत आणि 3 जिल्हाधिकाऱ्यांच्या लाभ तपासणीमध्ये असे एकूण 333 रुग्ण आहेत. सध्यास्थितीत जिल्ह्यात रुग्णांची संख्या 5980 इतकी आहे, जी 6000 घरात होती कालपर्यंत, ती देखील आता कमी झालेली आहे. आणि आज 8 जणांचा मृत्यू झालेला आहे मागील 2 तासांमध्ये. त्यानंतर आजच्या तालुक्याने पॉझिटिव्ह रुग्ण बघितले तर 38 रुग्ण देवगडमध्ये सापडले आहेत, दोडामार्ग मधले 8 आहेत, कणकवलीमधले 73 आहेत, कुडामध्ये 47 आहेत, मालवणमध्ये 69 आहेत, सावंतवाडीमध्ये 37, वधवाडीमध्ये 23, वेंगुर्ल्यामध्ये 8 रुग्ण आहेत. आणि 8 जणांचं जसं की आपण मगाशी पण सांगितलं 8 जणांचा कोरोनाने बळी घेतलेला आहे. तर चिन्मय, कुठेतरी आपण जर बघितलं तर बऱ्याच दिवसांनी कोरोना बाधितांची जी आकडेवारी आहे ती कमी बघायला मिळते. मृत्यू तर अगदी किंचित कमी झालेला आहे, पण जर आपण बाकीचं बघितलं, रुग्णांची संख्या बघितली, रिकव्हरी रेट सुद्धा जिल्ह्याचा वाढतोय. कारण आज 363 व्यक्तींनी आज सुद्धा कोरोनावरती मात केलेली आहे. आपण सक्सेस कुठेतरी 6 जणांच्या घरात पोहोचवले. सक्रिय रुग्णसंख्या 5980 वरती आली आणि जिल्ह्याचा रिकव्हरी रेट सुद्धा वाढताना दिसून येतो. आज सुद्धा 81.50% हा रिकव्हरी रेट आहे. तर पॉझिटिव्हिटी रेट सुद्धा बऱ्यापैकी कमी झाला आहे. आज केवळ 5.4 इतका पॉझिटिव्हिटी रेट आहे आजच्या निर्देशांकानुसार. तर ही सुद्धा जिल्ह्यामध्ये नक्कीच एक दिलासादायक बातमी करू शकते. संचिता, म्हणालीस तू की दिलासादायक बातमी आहे सिंधुदुर्ग जिल्हावासियांसाठी, नेमकी कशा प्रकारे ही दिलासादायक बातमी आहे, काय सांगशील एकंदर? नक्की, जसं की जिल्हा आपल्याला माहिती आहे लॉकडाऊन 1-2 असे चालूच होतं आणि लॉकडाऊन मध्ये बऱ्यापैकी निर्बंध जिल्ह्यात घालण्यात आलेले होते. तरी सुद्धा जिल्ह्यातली कोरोनाबाधितांची जी आकडेवारी आहे ती कमी होताना दिसतच नव्हती. मात्र जर हा जर आठवडा बघितला असेल किंवा हे 4-5 दिवस जर आपण बघितलं असेल तर कोरोनाबाधितांची आकडेवारी कमी आहे आणि पॉझिटिव्हिटी रेट सुद्धा उतरताना दिसतोय. तर
सर आज आज उद्यापासून म्हणजे 21 जून 2021 ला सकाळी 7 वाजल्यापासून ते 28 जून 2021 पर्यंत सकाळी 7 वाजेपर्यंत नवीन आदेश लागू झाल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली. रस्त्यामध्ये अत्यावश्यक सेवेची दुकानं वगळता इतर सर्वच दुकानं आणि आस्थापना सोमवारची शुक्रवार सायंकाळी 4 वाजेपर्यंत सुरू राहणार आहेत. त्यानंतर मॉल सिनेमा हॉल नाट्यगृह यांना मात्र बंदीच आहे. तर रेस्टॉरंट जे आहेत ते सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 4 वाजेपर्यंत चालू राहणार आहेत. 50% क्षमतेनुसार चालू राहणार आहेत आणि डायनिंग सुरू राहणार आहे. तिथे 7:00 ते 4:00 नंतर पार्सल सेवा सुरू राहील आणि शनिवारी आणि रविवारी फक्त पार्सल आणि होम डिलिव्हरीची सुविधा चालू राहणार आहे. सार्वजनिक ठिकाणं असतील, खुली मैदानं असतील, फिरण्या ठिकाणी फिरणं असेल, सायकलिंग करणं असेल, तर त्यासाठी सकाळी 5 ते 9 वाजेपर्यंतची वेळ दखल देण्यात आली आहे. त्यानंतर खासगी आस्थापना कार्यालय सोमवार ते शुक्रवार सायंकाळी 4 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. तर बाकी धार्मिक सामाजिक राजकीय जर काही मेळावे कार्यक्रम असतील करमणुकीचे तर त्यासाठी सोमवार ते शुक्रवार ही वेळ देण्यात आली आहे. आणि त्यातही सभागृह किंवा हॉलच्या आसन क्षमतेच्या 50% उपस्थितीत आहे सायंकाळी 4 वाजेपर्यंत. त्यानंतर लग्न समारंभासाठी जास्तीत जास्त 50 लोकांची उपस्थिती आहे. अंत्ययात्रा अंत्यविधीसाठी जास्तीत जास्त 20 लोकांची उपस्थिती ठेवण्यात आली आहे. तर बैठका असतील, निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था सहकारी संस्था यांच्या ज्या सभा असतात त्यासाठी सभागृह किंवा हॉलच्या आसन क्षमतेच्या 50% लोकांची उपस्थिती त्या ठिकाणी ठेवण्यात आली आहे. बांधकाम म्हणजे फक्त बांधकाम साईट वरती निवासी किंवा वास्तव्यास असलेल्यांसाठी मुभा आहे. बाहेरून बसून आणण्याच्या बाबतीत जी आहे त्यांच्यासाठी मुभा देण्यात आली, ती देखील सायंकाळी 4 वाजेपर्यंत आहे. ई कॉमर्स वस्तू आणि सेवा या नियमित वेळेत पूर्ण वेळ चालू राहणार आहेत. तसंच व्यासपाळा केश कर्तनालय दुकानं ब्युटी पार्लर स्पा वेलनेस सेंटर जे आहेत ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत क्षमतेच्या 50% क्षमतेने सुरू राहणार आहे. आणि त्यासाठी पूर्व परवानगी जी आहे ती आवश्यक असणार आहे. आणि या नियमावलीनुसार खासगी बँका, विमा, औषध कंपनी, सूक्ष्म वित्त संस्था असतील किंवा गैर बँकिंग वित्त संस्था असतील कार्यालय नियमितपणे कार्यालयीन वेळेपर्यंत सुरू राहणार आहे. तसंच शेवटचा मुद्दा आहे कोरोना विषयक कामं करणारे आस्थापना संस्थेपूर्व कामांची संबंधित यंत्रणा किंवा कार्यालय ही मात्र पूर्ण क्षमतेने सुरू राहणार आहे. त्यामुळे नक्कीच कुठे सर्व नियमांमध्ये एक शिथिलता आणण्यात आलेली आहे. मात्र जर या आसनांमध्ये कोरोना बाधितांची रुग्णसंख्या जी आहे ती कमी झाली तर अजून शिथिल करण्याचे निर्बंध त्या बदलचे निर्देश किंवा आदेश जे आहेत ते 28 जून रोजी घेतले जातील. धन्यवाद संचिता एकूणच तू दिलेल्या माहितीबद्दल. तर या होत्या आमच्या प्रतिनिधी संचिता कोल्हापटे. त्यांनी आपल्याला सांगितलं की उद्यापासून लॉकडाऊनच्या निर्बंधामध्ये थोड्या प्रमाणात या ठिकाणी शिथिलता आणण्यात आलेली आहे आणि निश्चित कोरोनाचा आकडा या ठिकाणी कंट्रोलमध्ये जर आला तर यापेक्षाही नियम शिथिल केले जातील अशी माहिती आपल्याला संचिताकडून मिळाली आहे. निश्चितच सिंधुदुर्ग जिल्हावासियांसाठी ही दिलासादायक बातमी म्हणता येईल. आता बातमी आहे कोरोनाच्या नव्या व्हेरियंटबद्दल. देशातील दैनंदिन रुग्णवाढ काहीशी कमी झालेली असली तरी तिसऱ्या लाटेचा धोका कायम आहे. राज्यात कोरोनाचे नवे व्हेरियंट आढळून आलेत. रत्नागिरी, नवी मुंबई आणि पालघरमध्ये डेल्टा प्लसचे 7 रुग्ण आढळून आलेत, त्यामुळे चिंतेत भर पडली आहे. डेल्टा व्हेरियंटमुळे देशात कोरोनाची दुसरी लाट आली होती आणि याच व्हेरियंटचे म्युटेशन झाल्यामुळे जोखीम वाढली आहे. या व्हेरियंटमुळे ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या 8 ते 10 लाखांपर्यंत जाऊ शकते आणि यातील 10% रुग्ण लहान मुलं असू शकतात असा धोक्याचा इशारा तज्ज्ञांकडून देण्यात आलाय. दरम्यान रत्नागिरी, नवी मुंबई आणि पालघरमध्ये डेल्टा प्लसचे रुग्ण आढळून आलेत. आम्ही काही नमुने चाचणीसाठी पाठवलेत, अंतिम अहवाल लवकरच प्राप्त होईल अशी माहिती वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयाचे संचालक डॉक्टर लहाने यांनी दिली आहे. दरम्यान डेल्टा प्लसचे 7 पैकी 5 रुग्ण हे रत्नागिरी जिल्ह्यात आढळून आलेत, त्यामुळे रुग्ण आढळलेली गावे बंद करण्यात आली असून कंटेनमेंट झोन तयार करण्यात आले. आमचे प्रतिनिधी रोहन नाईक आपल्याला अधिक माहिती देतील. तर काय सांगाल कोरोनाच्या या नव्या व्हेरियंट बद्दल? नक्कीच तुला सांगू शकेल की हा जो डेल्टा व्हेरियंट जो मिळालेला आहे त्याबद्दल मोठी चिंता आता आरोग्य शासनाला निर्माण झाली आहे. कारण हा जो डेल्टा व्हेरियंट आहे तो रत्नागिरी, नवी मुंबई आणि पालघरमध्ये असे 7 रुग्ण पडले, त्यापैकी 5 रुग्ण हे आपल्या शेजारच्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. आणि एकंदरीत या संदर्भात तुला सांगू शकेल की जो डेल्टा व्हेरियंट आहे तो कोरोना कायम आपल्या मनावर बदलत असतो, त्यामुळे एकंदरीत काय झालं की कसं ते नाव होतं ए वाय वन व्हेरियंट असं त्या नाव घ्या झालं होतं. आणि त्या कोरोनाची लस आहे ती यावर प्रभावी ठरेल की नाही अजून त्यांना तसं कन्फर्म माहित नाहीये. आणि जे 5 रुग्ण जे रत्नागिरीत सापडले जात त्यांना म्हणजे एकंदरीत ते जो भाग आहे जिथली गाव आहे तिथे ते कंटेनमेंट झोन करण्यात आलेली आहे. आणि जी डॉक्टर्सनी जी माहिती दिली आहे त्याप्रमाणे
या व्हेरियंटच्या ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या ही 8 ते 10 लाखापर्यंत जाऊ शकते आणि याचं जे टार्गेट असू शकतं हे 10% टार्गेट असेल लहान मुलांचं असू शकतं चिन्मय. तर या नव्या व्हेरियंट मध्ये कोणती नेमकी लक्षणं असतात काय सांगाल एकंदर? लक्षण म्हणजे 3 दिवस जवळपास फक्त कोरोना व्हायरस हा नेहमी आपला रूप थोडक्यात मराठी मध्ये म्हटलं तर रूप बदल असतो त्याने ते आपलं रूप बदललंय आणि त्याला जे नाव दिलंय संस्कृत जे नाव दिलंय ते डेल्टा प्लस पूर्णपणे त्याची लक्षणं आहेत फक्त हा जो विषाणू आहे त्या सांगतो त्याप्रमाणे की तो रचना बदललेली आहे आणि याच्यामध्ये फक्त ती सर्व लक्षणं म्हणजे आपल्याला प्रिकॉशन घेण्याची आहे मास्क वापरणं हा स्वच्छ ठेवणं संरक्षित अंतर ठेवणं याच गोष्टी आपल्याला करायचे त्यामुळे या व्हेरियंटवर म्हणजे हा जो व्हायरस आहे त्याच्या आपण दूर राहू शकतो आणि याचा प्रभावी लस राहणार नाही म्हणजे ती पहिली जी लस आहे त्या प्रकारे आता कोविशिल्ड किंवा ती देत आहे ती अजून प्रभावी राहणार नाही या संदर्भात अजून कुठलीही डॉक्टर्सनी किंवा आरोग्य मंत्रालयाने या संदर्भात कुठलाही खुलासा केलेला नाहीये. धन्यवाद सर आपण एकूणच दिलेल्या या माहितीबद्दल. तर होते आमचे प्रतिनिधी रोहन नाईक, त्यांनी आपल्याला सांगितलं की कोरोनाचे नवे ट्रेंड नवा ट्रेंड कोरोनाचा रत्नागिरी बरोबरच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे नवी मुंबई आणि पालघरमध्ये या ठिकाणी सापडलाय आणि हा ट्रेंड जो आहे तो पहिल्या ट्रेंडपेक्षा थोडासा घातक आहे त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रवासियांसाठी फार ही चिंतेची बाब आहे त्यामुळे सर्वांनी आपापली काळजी घेणं या ठिकाणी महत्वाचं ठरतंय. आता बातमी आहे निलेश राणे यांच्या पत्रकार परिषदेबद्दल. पुण्यामध्ये भाजप आणि शिवसेनेत काल झालेल्या राड्याच्या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेश चिटणीस निलेश राणे आज कुडामध्ये दाखल झाले. त्यावेळी घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी शिवसेना आमदार वैभव नाईक यांच्यावर जोरदार प्रहार केला. अहूया नेमकं काय म्हणाल्यात. ज्या दरवाढीच्या विरोधात आंदोलन होतं त्याच दराने हा पेट्रोल डिझेल त्याच्या पंपावर त्याच्या मालकीच्या पंपावर विकतोय. मग आंदोलन कसलं? स्टंट होता, फसला. वैभव नाईकला आजपर्यंत त्याच्या 2 टर्मच्या आमदारकीमध्ये काहीच करता आलं नाही याचं जिवंत उदाहरण आहे. जर विधायक काम केलं असतं लोकांची जी काय अडीअडचण समजून घ्यायचा प्रयत्न केला असता तर आज असे टपोऱ्यासारखे स्टंट करायची काय गरज नसते. एका लुक्क्यासारखा पळाला, लुक्क्यासारखा. म्हणजे आम्हाला काही करायची गरजच पडली नाही. म्हणजे आम्ही ठरवून जरी आम्ही असं काही केलं असतं की चला आज वैभव नाईकाचा कचरा करू तरी करू शकलो नसतो जेव्हा त्यांनी स्वतःहून केलंय. पक्ष त्याच्या बरोबर नाही. कसलं आंदोलन आणि कसलं काय? मागे ताडपत्र्या विकत होता स्वतःचीच कंपनी आणि स्वतःचीच इकडे ते फलक लावून काहीतरी ते हे पत्रे विकत होता. पण आज जे काय आलो ते काय त्याची काय दखल देण्यास काय पात्र आहे तो अशातला भाग नाही. मी माझ्या सहकाऱ्यांना भेटायला आलो जे सहकारी जीवाभावाचे ज्यांनी ज्यांच्यामुळे वैभव नाईकाचा हा डाव फसला त्यांचं अभिनंदन करायला त्यांचे आभार व्यक्त करायला मी आलो. वैभव नाईकाची तेवढी दखल देण्यास पात्र तो लायकीचाच नाही. जर आंदोलनच करायचं होतं वर्धापन दिवसाच्या दिवशी किंवा चांगलं काहीतरी करायचं होतं तर आरोग्य सेवा कुडाळची एवढी कोळमडली आहे. कोरोनामुळे लोक हकनात मरत आहेत. जी गोष्ट करणं गरजेची आहे त्या गोष्टी न करता नेहमीप्रमाणे आणि ज्याचा दाखला देतो मागे कुठे कणकवलीला म्हणे आम्ही पोलिसांच्या अंगावर गेला तर मुळीच नाही. वैभव नाईक कधीच कुठल्या पोलिसाच्या अंगावर गेला नाही. म्हणजे मागचं सांगतोय इकडे तर व्हिडिओच आहे या याचा. वैभव नाईक सारखा भित्रा घाबरट दुसरा कोणी नाही. उदाहरण तुम्हाला सांगतो ज्याचा दाखला मागे शिवसेनेचा जो देतो जेव्हा त्रिमुखे नावाचे SP होते आणि मार मार एका शिवसेनेला त्यांनी रस्त्यावर मारला हा बघत उभा होता हा वैभव नाईक. पुढे जाऊन त्या शिवसैनिकाला वाचवायची धमक नव्हती. पोलिसांना थांबवायची धमक नाही. त्रिमुखेंनी उभा आडवा चोपला त्या शिवसैनिकाला आणि हा समोर माझ्याकडे व्हिडिओ आहे हा समोर उभा बघत होता. कोण पळालं? तू किती वेळा पळालास? तुझी अवकात सांगू? ते दिवस पण येतील. आज काय तो दिवस नाही.
अजून कचरा करून घ्यायचा असेल तर कधी आम्ही तयार आहोत आणि काही जग जाहीर आहे काय आम्हाला काही वेगळं सांगायची काही गरज नाही पण जनतेची सेवा कर जनतेने दोन वेळा एक तर अपघाताने निवडून आला फार काय मोठी मेहनत केली आंदोलनं उभी केली आणि महाराष्ट्रभर नाव आहे चर्चा आहे अशातला वैभव नाईक नाही तो वैभवच राहणार वैभव साहेब कधी होणार नाही तो वैभ्याच त्याची लायकी तीच नाक्यावर टकोऱ्यासारखं इकडे तिकडे उन्हाळ्याच्या करणं ह्याची अवकाश जर असती तर उद्धव ठाकरेंनी मंत्री केला असता ना उद्धव ठाकरेला सुद्धा माहिती आपली लायकीचा म्हणून बाहेरून उदय साहेबांना आणला ह्याच्या अगोदर तिथून बाजूला सावंतवाडीतून नवीन आलेल्या दीपक केसरकरांना आणलं पण ह्याला मंत्री केला नाही ह्याची लायकी ती तू तिथेच राहा तू वर नाही बघायचं म्हणून वैभव नाईक अवकाशात राहा तुझी उडी किती आणि तू काय करू शकतो आम्ही इतक्या वर्षापासून बघतोय तुझी अवकाश काय आम्हाला चांगली माहिती म्हणून अजून जास्त कधी फटके खायचे असतील तर उपक्रम उपद्रव करत राहा आज ना उद्या बघून घेऊ पण आम्हाला तुझ्या नादी लागायमध्ये काही इंटरेस्ट नाही काही गरज सुद्धा नाही आम्हाला लोकांची कामं करायची कोरोनाच्या संकट काळामध्ये जेवढं काय करता येईल राणेसाहेबांच्या माध्यमातून आमच्या सगळ्या सहकाऱ्यांनी वाटेल तेवढी मदत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं राणेसाहेबांनी तिथे एवढं मोठं हॉस्पिटल उभं केलं वैभव नाईक तुझ्या कुठल्या त्या पंपावर खरोखरच 2 लिटर पेट्रोल तरी फ्री दे कोणाला तरी खिशात कधी हात घालायचा नाही आणि म्हणून मी काल बोललो होतो सरकारच्या पैशावर आणि उद्धव ठाकरेंनी फेकलेल्या तुकड्यावर जिवंत असणारा हा आमदार आहे वैभव नाईक त्याच्या पलीकडे त्याची महाराष्ट्रात कुठे ओळख सुद्धा नाही सुप्रिया सुळेला मंत्रालयात त्याला आतमध्ये घ्यावं लागतं शपथविधीच्या दिवशी ही त्याची अवकाश आता बातमी आहे काल कुडामध्ये झालेल्या राड्याबद्दल कुडाळ येथे शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या राड्यावरून पोलिसांनी शिवसेनेचे आमदार वैभव नाईक यांच्यासह शिवसेनेच्या आणि भाजपच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल केलेत कुडाळ येथील राणा प्रकरणात बेकायदा जमाव करून तसेच कोरोना काळात लोकांच्या आरोग्यास आणि जीवितास धोका निर्माण होईल असे कृत्य केल्याप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय शिवसेनेचे आमदार नाईक यांच्यासह 20 ते 25 जणांवर तर भाजपच्या 10 ते 12 जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांवर बांधवी कलम 188 आणि 143 अन्वयी गुन्हे दाखल झालेत आता बातमी आहे कोकण रेल्वेबाबत गणेशोत्सव अवघ्या 3 महिन्यांवर येऊन ठेपलाय त्यातच कोरोनाच्या संक्रमणामुळे कोकणात जाणाऱ्या नियमित गाड्या कोविड स्पेशल म्हणून चालवल्या जात आहेत या गाड्यांचे तिकीट आरक्षित झाल्यानं चाकरमान्यांना गणेशोत्सव स्पेशल गाड्यांची प्रतीक्षा करावी लागेल तर परतीच्या प्रवासासाठी 15 सप्टेंबरची वेटिंग लिस्ट 200 वर गेली आहे त्यामुळे यंदा तरी बाप्पाच्या स्वागतासाठी कोकणात जाता येईल का असा प्रश्न चाकरमान्यांना सतावतोय चाकरमान्यांच्या पसंतीची असलेली दादर सावंतवाडी या विशेष गाडीची 9 सप्टेंबरची स्लीपर क्लासची वेटिंग लिस्ट पूर्ण झाल्यानं ती बंद झाली आहे तर 10 सप्टेंबरची प्रतीक्षा आधी 253 पर्यंत पोहोचली आहे जनशताब्दी गाडीतील 9 सप्टेंबरची 2 टायर एसीची वेटिंग लिस्ट बंद झाली असून 10 सप्टेंबरची वेटिंग लिस्ट 180 वर गेली आहे त्यामुळे यंदा चाकरमान्यांना खासगी गाड्यांवर अवलंबून राहावं लागेल दरम्यान सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात कोरोनाचं प्रमाण जास्त असल्यानं गणपतीपर्यंत नक्की काय स्थिती असणार याची चिंता ही चाकरमान्यांना लागली आहे दर्शको बातमीपत्रात घेऊया एक छोटीशी विश्रांती पण तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका पाहत राहा कोकणचं नंबर 1 चॅनल कोकण नाव 9 लाईव्ह बातमीपत्राचे प्रायोजक आहेत IIT परफेक्ट अकॅडमी सिंधुदुर्ग IIT JEE नीट फाउंडेशन कोर्सेस संपर्क 93251 किंवा 88 30 55 33 70 किंवा 93 07 02 14 40 डॉक्टर आणि इंजिनियर बनण्याचं तुमचं स्वप्न पूर्ण करण्याचा परफेक्ट मार्ग परफेक्ट अकॅडमी कुडाळ JEE असो किंवा नीट स्पर्धा परीक्षेत अव्वल येण्याचा देशातील परफेक्ट पॅटर्न तज्ज्ञ शिक्षक प्रशस्त क्लासरूम ऑनलाईन आणि ऑफलाईन कोचिंगच्या माध्यमातून अभ्यासक्रमातील प्रत्येक विषयावर असेल तुमची परफेक्ट कमांड 2021 JEE परीक्षेत परफेक्ट अकॅडमीच्या 7 विद्यार्थ्यांनी मिळवले 90% जास्त गुण 11वी सायन्ससाठी प्रवेश चालू बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी प्रशस्त आणि सुरक्षित हॉस्टेलची सुविधा 12वीत घवघवीत यश मिळवून देणारे कम्प्युटर सायन्स हॉर्टिकल्चर आणि IT सारख्या विषयांच्या मर्यादित जागा उपलब्ध
मग वाट कसली पाहताय? आजच आपलं ऍडमिशन बुक करा आणि डॉक्टर इंजिनियर बनण्यासाठी एक पाऊल पुढे टाका. संपर्क 9325017458 किंवा 88305353 किंवा 9307021440. ब्रेक नंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि आरोग्यमंत्री राजेश टोपे यांचा उद्याचा सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा दौरा हवामानातील बदलामुळे पुढे ढकलण्यात आलाय. उद्या सकाळी रत्नागिरी आणि त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा असा दौरा पूर्वनियोजित होता. त्यासाठी चार्टर्ड विमानाने हे दोघे मंत्री दौऱ्यावर येणार होते. आरोग्य व्यवस्थेचा आढावा घेऊन उपाययोजना करण्यासाठी आणि रिक्त पदे भरण्यासाठी हा दौरा महत्वाचा होता. मात्र चार्टर्ड विमान उड्डाण करण्यासाठी अनुकूल वातावरण नसल्यानं हा दौरा पुढे ढकलण्यात आलाय. याबाबतची अधिकृत माहिती राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अमित सामंत यांनी दिली आहे. आता बातमी पावसाबद्दल. मागील आठवड्यापासून कोकणात मुसळधार पावसानं चांगलीच हजेरी लावली, त्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात काही भागात पूरस्थिती देखील निर्माण झाली होती. त्यामुळे शेतीच्या कामांना बऱ्यापैकी वेग आला होता, पण मागील 2 दिवस पावसानं दडी मारल्याचं दिसून येत आहे. जून महिन्यापासून, विशेष करून दुसऱ्या आठवड्यापासून कोकणात मुसळधार पाऊस पडतो, परंतु पावसानं काहीशी विश्रांती घेतल्यानं शेतकरी मात्र चिंतेत आहे. जिल्ह्यात ऊन आणि पावसाचा खेळ आज दिसून आला, त्यामुळे ऐन मृग नक्षत्रात श्रावण मासातील वातावरण दिसून आल्यानं सर्व शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. कुडाळ तालुक्यातील भात शेतीचं मुख्य केंद्र असलेल्या वेताळ बांबर्डे, पावशी आणि पंदूर येथे आज उन्हाळी वातावरण पाहायला मिळालं. मागील आठवड्यापासून कोकणात मुसळधार कोसळणाऱ्या वरुणराजानं मात्र मागील 2 दिवस दडी मारल्याचं दिसून येत आहे. आज सिंधुदुर्गात अनेक ठिकाणी कडक ऊन पडल्याचं दिसून आलं. ऐन हंगामात पावसानं दडी मारल्यानं शेतीला फटका बसू शकतो. सध्या कोकणात भात शेतीचा हंगाम सुरू असून नांदरणी शेतात चिकल करणे, पेरणी करणे इत्यादी कामं सुरू झाली आहेत. तर काही दिवसात भात रोपे लावण्यात येतील, त्यासाठी पाणी आवश्यक असतं. मात्र पावसानं अजून काही दिवस दडी मारल्यास येथील शेतकऱ्यांची चिंता वाढण्याची शक्यता आहे. आता बातमी सावंतवाडीहून. सावंतवाडी तालुक्यात कोरोना रुग्णांच्या संख्येत मागील 3 दिवसात कमालीची घट झालेली पाहायला मिळते. आज केवळ 28 रुग्णांची नोंद झाली आहे. सावंतवाडी शहरात 10 नवीन तर ग्रामीण भागात केवळ 18 नवीन रुग्ण आढळले आहेत. तर मृतांचा आकडा 133 वर आहे. आज अहवालानुसार तालुक्यात एकूण 28 रुग्ण सापडले असून त्यामधील शहरातील भाटवाडी 4, खासकीलवाडा 3, उभा बाजार, गरड, बाहेरचा वाडा येथील प्रत्येकी 1 रुग्णाचा समावेश आहे. तर ग्रामीण भागात सापडलेल्या रुग्णांमध्ये 18 रुग्णांमध्ये सर्वाधिक बांदा 7, इन्सुली 4, माझगाव वेतीय 2, तर दाणोली, कोलगाव, निरवडे येथील प्रत्येकी 1 रुग्णांचा समावेश आहे. आता पाहूया एक खळबळजनक बातमी. देवगड तालुक्यातील तोरसळे येथील अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याप्रकरणी गावातील युवकावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर अल्पवयीन मुलगी ही 17 जून पासून बेपत्ता होती. मुलीला त्याच गावातील व्यक्तीने फूस लावून पळवून नेऊन तिच्यावर अत्याचार प्रकरणी पोलिसांनी आरोपीवर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून कारवाई सुरू केली आहे. याबाबत अधिक तपासणी पोलीस करत आहेत. आता बातमी आंबोलीहून. यंदा पावसाळा लवकरच सुरू झाल्यानं आंबोली घाटातील धबधबे लवकरच प्रभावित झाले. मात्र कोरोना लॉकडाऊन मुळे आंबोलीतील धबधबे दुरूनच पाहण्याचा योग पर्यटकांना येतोय. आज आंबोलीत गर्दी होऊनही पोलीस बंदोबस्तामुळे ओसंडून वाहणाऱ्या धबधब्यांच्या पाण्याकडे पाहण्याचं दुरून दर्शन झालं. आंबोलीचा पाऊस आणि धबधब्याचा आस्वाद घेण्यासाठी तसेच जल्लोष करण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात आंबोलीत येतात. मात्र मागील 2 वर्षांपासून संचारबंदी आणि लॉकडाऊनमुळे आंबोली घाटातील धबधब्यांचे दुरूनच दर्शन करावं लागतंय. जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात धबधबे प्रवाहित झालेत. दर शनिवार आणि रविवारी पर्यटकांची फार मोठी गर्दी असते. मात्र कोरोनामुळे पोलीस बंदोबस्त ठेवल्याने आंबोलीतील धबधब्यांचा आस्वाद घेण्यास पर्यटकांना मिळत नाही आहे. दर्शक हो, बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची, परंतु जाण्यापूर्वी पुन्हा एकदा एक नजर आजच्या हेडलाईन्सवर. नऊच्या लाईव्ह बातमीपत्राचे प्रायोजक आहेत परफेक्ट अकॅडमी सिंधुदुर्ग, IIT JEE नीट फाउंडेशन कोर्सेस. सिंधुदुर्ग वासियांना किंचित दिलासा, पॉझिटिव्ह रुग्णांचा आकडा घसरला. रत्नागिरीत आढळले डेल्टा प्लसचे 5 रुग्ण, आरोग्य यंत्रणेची वाढली चिंता. अल्पवयीन मुलीला फूस लावून नेण्याप्रकरणी युवकावर पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. आणि गणपतीला गावी जाणारे वेटिंगवर, रिटर्नची लिस्टही 200 पार. बातमीपत्र तिथेच सांगतोय, पण तुम्ही मात्र विविध कार्यक्रम पाहण्यासाठी कोकणनऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि कोकणनऊशी नेहमी कनेक्टेड राहा. तुर्तास इथेच थांबतोय. आपण पुन्हा भेटणार आहोत उद्या रात्री 9 वाजता कोकणनऊच्या लाईव्ह बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा कोकणचं नंबर 1 चॅनल कोकणनऊ.